हॅलो स्टुडंट्स, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या इंग्लिश मिंग्लिश या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. आज आपण बघणार आहोत पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आणि या काळातील रोज वापरली जाणारी वाक्य. तर सर्वात आधी आपण बघणार आहोत पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स नक्की कधी वापरायचा. जेव्हा एखादी क्रिया भूतकाळात अर्धी पूर्ण झाली होती आणि चालू सुद्धा होती असे म्हणावयाचे असेल तेव्हा आपण पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स वापरू शकतो. म्हणजेच भूतकाळामध्ये एखादी क्रिया अर्धी पूर्ण झाली होती आणि चालू सुद्धा होती असं जर सांगायचं असेल तर आपण वापरतो पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आता हे आपण एक्झाम्पलद्वारे समजून घेऊया. एक्झाम्पल आहे, तो पिझ्झा खात आलेला होता. आता या ठिकाणी याचा अर्थ असा होतो की त्याची पिझ्झा खाण्याची क्रिया अर्धी पूर्ण झाली होती आणि चालू सुद्धा होती. म्हणजेच जर तो पिझ्झाचे 4 पीस खाणार असेल तर त्या ठिकाणी त्याचे 2 पीस खाऊन झाले होते आणि 2 पीस अजूनही बाकी होते असा आपण अर्थ घेऊ शकतो. म्हणजेच पिझ्झा खाण्याची अर्धी क्रिया पूर्ण झाली होती आणि चालू सुद्धा होती असे आपण या ठिकाणी म्हणू शकतो. याचं इंग्लिश वाक्य होईल, ही हॅड बीन इटिंग पिझ्झा. ही हॅड बीन इटिंग पिझ्झा. याचाच अर्थ असा होतो की त्यांची पिझ्झा खाण्याची क्रिया अर्धी पूर्ण झाली होती आणि चालू सुद्धा होती. नेक्स्ट एक्झाम्पल, मी चित्रपट पाहत आलेले होते. आता या ठिकाणी सुद्धा अर्थ असा होतो की मी भूतकाळामध्ये चित्रपट पाहत होते. म्हणजेच जर माझी एखादी मैत्रीण जेव्हा मला भेटायला घरी आलेली असेल तर त्यावेळेस मी चित्रपट पाहत आलेले होते असं मी म्हणू शकते. म्हणजेच जेव्हा माझी मैत्रीण मला भेटायला घरी आली तेव्हा म्हणजे चित्रपट पाहण्याची अर्धी क्रिया पूर्ण झाली होती आणि अजून चालू सुद्धा होती असा या ठिकाणी अर्थ होईल. तर याचं इंग्रजी वाक्य होईल, आय हॅड बीन वॉचिंग अ मूव्ही. आय हॅड बीन वॉचिंग अ मूव्ही. आता आपण बघणार आहोत पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये क्रियापदाचे कोणते रूप वापरले पाहिजे. जर करता आय, वी, यू, ही, शी, इट, दे यांपैकी कोणीही असेल तरी सुद्धा आपण वापरणार आहोत क्रियापदाचे आयएनजी रूप. म्हणजेच या ठिकाणी आपण राईट या क्रियापदाचा उपयोग केलेला आहे त्याचं आयएनजी रूप होईल रायटिंग. म्हणजेच क्रियापदाचे आयएनजी रूप आपण पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये वापरणार आहोत. आता पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स बद्दल अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजेच पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये हॅड बीन या शब्दाचा वापर केला जातो. पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये हॅड बीन या शब्दाचा वापर केला जातो. हॅड बीन आणि त्याच्या पुढे रायटिंग हे क्रियापदाचं आयएनजी रूप आपण वापरणार आहोत. आता जेव्हा हॅड बीन सोबत क्रियापदाचे आयएनजी रूप जेव्हा आपण वापरतो तेव्हा त्याचा अर्थ काय होतो ते आपण बघणार आहोत. चालू पूर्ण भूतकाळामध्ये हॅड बीन सोबत क्रियापदाच्या आयएनजी रूपाचा अर्थ काय होतो. जर तुम्ही वापरलं हॅड बीन डुईंग तर त्याचा अर्थ होईल करत होतो, करत होता, करत होती आणि करत होते. नेक्स्ट इज हॅड बीन रायटिंग. हॅड बीन रायटिंगचा अर्थ होईल लिहित होतो, लिहित होता, लिहित होती आणि लिहित होते. नेक्स्ट इज हॅड बीन इटिंग. आता या ठिकाणी इट या क्रियापदाचा आयएनजी फॉर्म आपण वापरलेला आहे आणि त्याचा अर्थ होईल खात होतो, खात होता, खात होती आणि खात होते. आता या ठिकाणी मराठीमध्ये अनेक अर्थ आहेत कारण मराठीमध्ये कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदललं जातं. त्यामुळे एका इंग्रजीमधल्या क्रियापदाचे मराठी अर्थ निघताना अनेक वेगवेगळे अर्थ निघतात. म्हणजेच इंग्लिशमध्ये हॅड बीन इटिंग वापरलं जाईल परंतु मराठीमध्ये अर्थ निघताना मात्र अनेक अर्थ निघतात. त्याचा अर्थ काय काय होतो ते आपण बघूया. खात होतो. आता या ठिकाणी मी हा करता असेल तर तो म्हणेल मी खात होतो. परंतु इंग्रजीमधलं वाक्य बदललं जात नाही. इंग्रजीमध्ये राहील आय हॅड बीन इटिंग. त्यानंतर दुसरा अर्थ आहे खात होता. आता या ठिकाणी तो खात होता असं मराठीमध्ये वाक्य होईल परंतु इंग्लिशमध्ये मात्र होईल ही हॅड बीन इटिंग. म्हणजेच मराठीमध्ये क्रियापदाची रूप ही कर्त्यानुसार बदलत जातात परंतु इंग्लिशमध्ये मात्र कर्त्यानुसार क्रियापद बदललं गेलेलं नाही. त्यानंतर नेक्स्ट आहे खात होती. म्हणजेच या ठिकाणी कर्ता आहे ती
ती खात होती असा अर्थ होतो आणि त्यासाठी वाक्य होईल शी हॅड बीन इटिंग. म्हणजेच मराठीमधल्या क्रियापदांची रूप बदलत जातील, परंतु इंग्लिशमध्ये मात्र क्रियापदाचं रूप तेच राहणार आहे. कर्ता बदलला तरी सुद्धा क्रियापदाचे रूप बदलणार नाही. नेक्स्ट इज हॅड बीन ब्रिंगिंग. आणत होतो, आणत होता, आणत होती, आणत होते. नेक्स्ट इज हॅड बीन रनिंग. धावत होतो, धावत होता, धावत होती, धावत होते. नेक्स्ट इज हॅड बीन गिविंग. देत होतो, देत होता, देत होती, देत होते. तर चालू पूर्ण भूतकाळामध्ये हॅड बीन सोबत जर क्रियापदाचं आयएनजी रूप वापरले तर त्याचा अर्थ काय होतो हे आपण पाहिलं. आता आपण बघणार आहोत डिफरन्स बिटवीन पास्ट कंटिन्युअस टेन्स अँड पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आता या ठिकाणी ही गोष्ट सर्वात महत्वाची आहे, कारण पास्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये देखील आपण पाहिलं की करत होतो, धावत होतो, पाहत होतो अशा प्रकारची वाक्यरचना होते आणि पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये सुद्धा तशाच प्रकारची वाक्यरचना होत आहे. मग या दोघांमध्ये नेमका डिफरन्स काय आहे, या दोघांमध्ये नेमका फरक काय आहे ते आपण बघणार आहोत. पास्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये आपण वापरलं होतं वॉज आणि त्याच्यासोबत क्रियापदाचा आयएनजी रूप म्हणजे वॉज रायटिंग किंवा वेर रायटिंग. त्याचा अर्थ होता लिहित होतो, लिहित होते, लिहित होत्या, लिहित होता आणि लिहित होती. आता पास्ट कंटिन्युअस टेन्सचा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही पास्ट कंटिन्युअस टेन्सचा सुद्धा व्हिडिओ पाहून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला पास्ट कंटिन्युअस टेन्स आणि पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स यामध्ये नेमका डिफरन्स काय आहे हे समजायला आणखी सोपं जाईल. आणि पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये आपण वापरलेला आहे हॅड बीन रायटिंग आणि हॅड बीन रायटिंगचा अर्थ सुद्धा झालेला आहे लिहित होतो, लिहित होता, लिहित होती आणि लिहित होते. मग आता या दोघांमध्ये नेमका फरक काय आहे ते आपण बघणार आहोत. पास्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये एखादी कृती भूतकाळामध्ये केली जात होती. म्हणजेच आपण जर भूतकाळामध्ये एखादी क्रिया किंवा एखादी कृती करत असू तर त्या ठिकाणी आपण वापरतो पास्ट कंटिन्युअस टेन्स. म्हणजेच जर काल मी एखादी गोष्ट करत होते असं मला सांगायचं असेल तर मी त्या ठिकाणी वापरेन पास्ट कंटिन्युअस टेन्स. म्हणजेच मी व्हिडिओ तयार करत होते तर त्या ठिकाणी होईल पास्ट कंटिन्युअस टेन्स. आता पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये एखादी कृती भूतकाळामध्ये काही ठराविक काळापासून केली जात होती. जेव्हा एखादी कृती भूतकाळामध्ये काही ठराविक काळापासून केली जात होती असं सांगायचं असेल तर आपण त्या ठिकाणी वापरतो पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. म्हणजेच भूतकाळामध्ये आपण एखादी क्रिया किंवा एखादी कृती काही ठराविक काळापासून करत आलेलो होतो असं जर म्हणायचं असेल तर आपण वापरणार आहोत पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. म्हणजेच एखादी कृती भूतकाळामध्ये केली जात होती, चालू होती असं सांगायचं असेल तर पास्ट कंटिन्युअस टेन्स आणि एखादी कृती भूतकाळामध्ये काही ठराविक काळापासून केली जात होती असं म्हणायचं असेल तर त्या ठिकाणी आपण वापरला पाहिजे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आता याचं एक्झाम्पल बघूया. मी निबंध लिहित होते. आता या ठिकाणी निबंध लिहिण्याची क्रिया चालू होती असं आपण सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी किती काळापासून ती क्रिया चालू होती किंवा कोणत्या क्षणाला ती क्रिया चालू होती ह्याबद्दल काहीही क्लॅरिफिकेशन दिलेलं नाही. फक्त सांगितलेलं आहे मी निबंध लिहित होते. तर त्या ठिकाणी आपण वापरणार आहोत पास्ट कंटिन्युअस टेन्स. त्याचे इंग्रजीमध्ये वाक्य होईल आय वॉज रायटिंग ॲन एसे. आय वॉज रायटिंग ॲन एसे म्हणजेच मी निबंध लिहित होते. आता जर तेच वाक्य आपण पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये केलं तर ते वाक्य होईल मी 2 तासापासून निबंध लिहित होते. आता यामध्ये आपण सांगितलेलं आहे की निबंध लिहिण्याची क्रिया काही ठराविक काळापासून केली जात होती. म्हणजेच या ठिकाणी आपण कालावधीचा उल्लेख केलेला आहे. मी 2 तासापासून निबंध लिहित होते. याचं इंग्रजी वाक्य होईल आय हॅड बीन रायटिंग ॲन एसे फॉर 2 hours. म्हणजेच या ठिकाणी आपण सांगितलं की 2 तासांपासून माझी निबंध लिहिण्याची क्रिया चालू
होती. म्हणजेच भूतकाळामध्ये काही ठराविक काळापासून ती क्रिया केली जात होती. याचा अजून एक एक्झाम्पल आपण बघणार आहोत. ती आली तेव्हा मी 2 तासापासून निबंध लिहित होते. अशा प्रकारे सुद्धा आपण वाक्य करू शकतो. याचं इंग्रजी वाक्य होईल आय हॅड बीन रायटिंग अन एसे फॉर 2 hours when she arrived. तर हा फरक आहे पास्ट कंटिन्युअस टेन्स आणि पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स या 2 काळांमध्ये. आय होप तुम्हाला हा फरक समजला असेल. आता आपण बघणार आहोत पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये वाक्यरचना कशी करायची. तर वाक्यरचना असेल सब्जेक्ट प्लस हॅड बीन प्लस वर्ब आयएनजी प्लस ऑब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजे कर्ता आणि ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. तर यामध्ये सब्जेक्ट म्हणून आपण वापरणार आहोत आय, वी, यू, दे, ही, शी, इट यांपैकी कोणताही कर्ता आपण या ठिकाणी वापरू शकतो. त्याच्यासोबत आपण वापरणार आहोत अर्थातच हॅड बीन प्लस क्रियापदाचे आयएनजी रूप म्हणजेच रायटिंग. राईट या क्रियापदाचा आयएनजी रूप या ठिकाणी आपण वापरला आहे प्लस ऑब्जेक्ट म्हणून आपण घेतलेला आहे अ लेटर. म्हणजेच वाक्य तयार होईल आय हॅड बीन रायटिंग अ लेटर. आता या ठिकाणी आपण हॅड हे भूतकाळ दर्शवणारे टू हॅवचे रूप या ठिकाणी वापरलेले आहे. कारण टू हॅवचे भूतकाळी रूप काय आहे हॅड. म्हणजेच वाक्य होतील आय हॅड बीन रायटिंग अ लेटर, वी हॅड बीन रायटिंग अ लेटर, you had been writing a letter, they had been writing a letter, he had been writing a letter, she had been writing a letter आणि it had been writing a letter. आता या ठिकाणी ही च्या ऐवजी तुम्ही एखाद्या व्यक्तीचं नाव सुद्धा वापरू शकता. फॉर एक्झाम्पल राम हॅड बीन रायटिंग अ लेटर. म्हणजेच कर्ता म्हणून ही, शी, इट यांऐवजी तुम्ही प्रॉपर नाऊनचा वापर सुद्धा करू शकता. तर ही आहे पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मधली वाक्यरचना. आता आपण बघणार आहोत पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मध्ये अफर्मेटिव्ह आणि निगेटिव्ह स्टेटमेंट. अफर्मेटिव्ह स्टेटमेंट होईल मी पत्र लिहित होतो. त्यासाठी इंग्रजी वाक्य होईल आय हॅड बीन रायटिंग अ लेटर. आय हॅड बीन रायटिंग अ लेटर. आणि नेगेटिव्ह स्टेटमेंट होईल मी पत्र लिहित नव्हतो. आय हॅड नॉट बीन रायटिंग अ लेटर. आय हॅड नॉट बीन रायटिंग अ लेटर. या ठिकाणी हॅडच्या नंतर नॉट हा शब्द ऍड केला जाईल आणि त्यासाठी तुम्ही हॅडंट या शॉर्ट फॉर्मचा यूज सुद्धा करू शकता. हॅड नॉटच्या ऐवजी तुम्ही हॅडंट हे संक्षिप्त रूप सुद्धा वापरू शकता. आय हॅडंट बीन रायटिंग अ लेटर असं वाक्य सुद्धा होऊ शकतं. आता आपण बघणार आहोत पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स मधील काही वाक्य जी तुम्हाला रोजच्या आयुष्यामध्ये वापरता येतील. आम्ही 5 तास क्रिकेट खेळत होतो. वी हॅड बीन प्लेइंग क्रिकेट फॉर 5 hours. नेक्स्ट इज आम्ही 5 तास क्रिकेट खेळत नव्हतो. वी हॅड नॉट बीन प्लेइंग क्रिकेट फॉर 5 hours. नेक्स्ट इज ते सकाळपासून चित्रपट पाहत होते. दे हॅड बीन वॉचिंग मूवीज सिन्स मॉर्निंग. नेक्स्ट इज ते सकाळपासून चित्रपट पाहत नव्हते. दे हॅड नॉट बीन वॉचिंग मूवीज सिन्स मॉर्निंग. दे हॅड नॉट बीन वॉचिंग मूवीज सिन्स मॉर्निंग. अपघात होण्यापूर्वी जॉनने वजन कमी केले होते. जॉन हॅड बीन लुझिंग वेट बिफोर हिज ॲक्सिडेंट. अपघात होण्यापूर्वी जॉनने वजन कमी केले नव्हते. जॉन हॅड नॉट बीन लुझिंग वेट बिफोर हिज ॲक्सिडेंट. मी 5 महिन्यांपासून पुस्तके वाचत होतो. आय हॅड बीन रीडिंग बुक्स फॉर 5 months. मी 5 महिन्यांपासून पुस्तके वाचत नव्हतो. आय हॅड नॉट बीन रीडिंग बुक्स फॉर 5 months. मुली 3 वाजल्यापासून गाणे गात होत्या. गर्ल्स हॅड बीन सिंगिंग अ सॉन्ग सिन्स 3 o'clock. मुली 3 वाजल्यापासून गाणे गात नव्हत्या. गर्ल्स हॅड नॉट बीन सिंगिंग अ सॉन्ग सिन्स 3 o'clock. तो 5 वर्षांपासून तुमच्या पालकांना मदत करत होता. ही हॅड बीन हेल्पिंग युअर पॅरेंट्स फॉर 5 years. तो 5 वर्षांपासून तुमच्या पालकांना मदत करत नव्हता. ही हॅड नॉट बीन हेल्पिंग युअर पॅरेंट्स फॉर 5 years. माझा मुलगा परीक्षेच्या वेळी खूप अभ्यास करत होता. माय सन हॅड बीन स्टडिंग हार्ड ड्युरिंग एक्झाम्स. माझा मुलगा परीक्षेच्या वेळी खूप अभ्यास करत नव्हता. माय सन हॅड नॉट बीन स्टडिंग हार्ड ड्युरिंग एक्झाम्स.
नेक्स्ट इज ती 2 महिन्यांपासून औषध खात होती. शी हॅड बीन इटिंग मेडिसिन फॉर 2 months. ती 2 महिन्यांपासून औषध खात नव्हती. शी हॅड नॉट बीन इटिंग मेडिसिन फॉर 2 months. तो लहानपणापासूनच मोठ्याने हसत होता. ही हॅड बीन लाफिंग लाऊड सिन्स लिटल एज. तो लहानपणापासूनच मोठ्याने हसत नव्हता. ही हॅड नॉट बीन लाफिंग लाऊड सिन्स लिटल एज. नेक्स्ट इज मी लहान वयात नोकरी करत होतो. आय हॅड बीन डुईंग अ जॉब ॲट अ यंग एज. मी लहान वयात नोकरी करत नव्हतो. आय हॅड नॉट बीन डुईंग अ जॉब ॲट अ यंग एज. ते 2 वर्षांपासून आयफोन वापरत होते. दे हॅड बीन युझिंग अन आयफोन फॉर 2 years. ते 2 वर्षांपासून आयफोन वापरत नव्हते. दे हॅड नॉट बीन युझिंग अन आयफोन फॉर 2 years. अनेक वर्षांपासून शाळा सकाळी भरत होती. स्कूल हॅड बीन ओपनिंग इन द मॉर्निंग फॉर डिकेड्स. अनेक वर्षांपासून शाळा सकाळी भरत नव्हती. स्कूल हॅड नॉट बीन ओपनिंग इन द मॉर्निंग फॉर डिकेड्स. मी 2 वर्षांपासून इंग्रजी शिकत होतो. आय हॅड बीन लर्निंग इंग्लिश फॉर 2 years. मी 2 वर्षांपासून इंग्रजी शिकत नव्हतो. आय हॅड नॉट बीन लर्निंग इंग्लिश फॉर 2 years. बस आली तेव्हा मी 45 मिनिटे वाट पाहत होतो. आय हॅड बीन वेटिंग फॉर 45 minutes when the bus arrived. बस आली तेव्हा मी 45 मिनिटे वाट पाहत नव्हतो. आय हॅड नॉट बीन वेटिंग फॉर 45 minutes when the bus arrived. तासनतास पाऊस पडत होता. इट हॅड बीन रेनिंग फॉर hours. तासनतास पाऊस पडत नव्हता. इट हॅड नॉट बीन रेनिंग फॉर hours. तर स्टुडंट्स, ही काही वाक्य आहेत. ही वाक्य वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आपण कधी वापरतो, जेव्हा भूतकाळामध्ये एखादी क्रिया काही ठराविक कालावधीपासून सुरू होती असं आपल्याला म्हणायचं असेल, तेव्हा आपण वापरतो पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आय होप तुम्हाला पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स समजला असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी घेऊन येणार आहे प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. टिल देन, बाय बाय. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि इंग्लिश चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.